नमस्कार, मी सुमित सरनाईक. वेलकम टू माय चॅनल. आज आपण एका नव्या ठिकाणी जातोय. माझ्यासोबत माझे सगळे भाऊ आहेत, राम, सोनू आणि निखिल, आणि 2 बुलेट आमच्या. आता आम्ही चाललोय आमच्या कुलदैवतेला. कुलदैवत म्हणजे आता आपण आलोय रिसोर्टच्या जवळ. समोरची जी आहे कबीर गुडी, मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा हा जो रोड आहे तो स्ट्रेट रिसोर्ट जातो. तिथूनच आपल्याला रिसोर्ट आणि रिसोर्टवरून मेहकरला जायचं आहे. आणि मेहकरच्या समोर शेनला म्हणून गाव आहे, ते इथे आता आपण आलोय रिसोर्टला. समोर जे आहे पूर्ण रिसोर्ट आहे. आता आपल्याला इथे पेट्रोल भरून घ्यायचं आहे आपली गाडी. रिसोर्टमध्ये आलोय. पेट्रोलचा टाईम झाला आहे, पेट्रोल टाकून घेतोय आपण. हा रिसोर्टचा पेट्रोल पंप आहे. हे रिसोर्टला आपण जैन कलेक्शनला आलोय. देवीसाठी आपल्याला इथे एक पातळ घ्यायचं आहे. जैन कलेक्शन रिसोर्टचं एक चांगलं दुकान आहे. पातळ बघतोय देवीसाठी भक्तांची म्हणून. देवीचं पातळ घेऊन आता आपण निघलोय. समोर दिसते हे रिसोर्ट पोलीस स्टेशन आहे रिसोर्टचं. आणि आता आपण सरळ जातोय. हे मेन स्क्वेअर आहे रिसोर्टमधला बाजारपेठ. आज रविवार असल्यामुळे गर्दी खूप कमी आहे. तर फायनली आपण शेनल्याच्या देवीला पोहोचलो आहे. बघा किती सुंदर असं छोटंसं मंदिर आहे. इथे आपण बघू शकता. छान अशी गर्द हिरवळ आहे. आणि समोर जे आहे होम आहे. नवरात्रामध्ये इथे होम हवन केल्या जाते. छान असं मंदिर, ग्रीनरी आहे सर्व. आता मी तुम्हाला देवीची मूर्ती दाखवतो. जे समोर आहे देवीचं आतलं मंदिर आहे. बघा इथून छोटंसं मूर्ती देवी दिसते. आणि कासव पाण्यामध्ये बघू शकता आपण. किती प्रसन्न अशी मूर्ती आहे. ही आमची कुलदैवत आहे देवीचं. आता छानपैकी आम्ही इथे नारळाची ओटी भरली. अशा प्रकारे पातळ नेसवल्या जाते देवीला. देवीच्या मंदिराच्या समोरच एक छोटंसं असं एक दुसरं एक मंदिर आहे. आसराचं मंदिर म्हणतात त्याला. देवीचा परिसर बघा किती सुंदर आहे. छान असं ग्रीनरी आणि व्यवस्थित हे झाडं लावलेले आहेत. आता आपण जिथे आलोय समोर आता आहे समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर. मी तुम्हाला तो आता दाखवतोय. हा समोर जो दिसतोय तुम्हाला समृद्धी महामार्ग आहे. बघा की छान असा नवीन बांधकाम झालेलं आहे आता. आणि हा मागे जातो, खामगाववर जातो, सरळ मेहकर जातो.
हे बघा पैनगंगा नदी. आपण आत्ता इकडून आलोय. तुडुंब भरलेली आहे. बाजूला पूर्ण बागायती शेती आहे. हे मोठे गावचं प्रसिद्ध असं गणपती मंदिर आहे. रिसोडवरून जवळच आहे मोठे गाव, मेहकर रोडवरती. इथे दर चतुर्थीला आणि याला खूप मोठी गर्दी असते, पण कोरोनामुळे सध्या शांतता आहे. छान असा उंदीर महाराज, सुंदर अशी गणपती प्रतिमा आहे. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं दर्शन झालंय अशा प्रकारे. आता मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो गणपती मंदिराचा, खूप छान असा. आता आपण रिसोडवरून निघलोय. रिसोडच्या रस्त्याचं काम चालू आहे. घराकडे निघलो. अशा प्रकारे आपण आजचा दिवस एन्जॉय केला आहे बुलेट राईडने. हा व्लॉग तुम्हाला कसा आवडला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण गावात पोहोचतोय. माझे भाऊ समोर गेले. मी हा क्लोजिंग शॉट घ्यायला मागे थांबलो होतो.